नमस्कार. किचन विथ प्रणितामध्ये आज आपण सर्दी, खोकला आणि कफसाठी उपयुक्त असा काढा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पावसाळा सुरू झाला की लगेच वातावरणामध्ये बदल होतो आणि सर्दी, खोकला आणि कफसारखे आजार सुरू होतात. तर यावर रामबाण असा हा आयुर्वेदिक काढा आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच पाहूया आयुर्वेदिक काढा कसा बनवायचा. काढा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, सोबतच एक हिरवी वेलची, सोबतच 2 लवंग, 7-8 तुळशीची पानं, 4 काळे मिरी, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. सोबतच 1 चमचा गूळ सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे आणि त्यामध्ये सर्व जिन्नस घालून आपल्याला हे भरडसर असं कुटून घ्यायचं आहे. इथे मी सर्व जिन्नस भरडसर असे कुटून घेतलेले आहेत. आता आपण लगेच काढा बनवायला घेतोय. त्याकरता मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1.5 कप इतकं पाणी घालणार आहे, कारण आज मी इथे 1 कप इतका काढा बनवणार आहे. त्याकरता आपल्याला 1.5 कप इतकं पाणी लागणार आहे. आता पाण्याला खळखळून उकळी येईपर्यंत वाट पाहायची आहे. इथे पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. यामध्ये आपण खलबत्त्यामध्ये जे कुटून घेतलेले जिन्नस आहेत ते यामध्ये घालणार आहोत. आता पुन्हा एकदा एक उकळ आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, सोबतच 1 चमचा गूळ देखील मी यामध्ये घालणार आहे. असा गूळ यामध्ये घातल्यानंतर काढा चवीला खूप छान लागतो. आता हे आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि हे 1 कप होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. इथे आपला काढा तयार झालेला आहे. इथे मी 1 कप घेतलेला आहे आणि गाळणीने आपल्याला हा काढा गाळून घ्यायचा आहे. बघा, बरोबर 1 कप इतका हा काढा झालेला आहे. तुम्ही सुद्धा असा काढा नक्की बनवून पहा आणि कसा झालाय ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. किचन विथ प्रणिताला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.